माझी आजी नेहमीच म्हणायची की पालेभाज्या भरपूर खाव्यात, कारण पालेभाज्यांमध्ये भरपूर प्रमाणात हरितद्रव्य आणि फायबर्स असतात, जे आपल्या आरोग्यासाठी अगदीच गरजेचे असतात। आज आपण हरितद्रव्याने भरपूर पौष्टिक आणि अगदी झटपट होणारे 15 दिवस स्टोर करून खाता येणारे मस्त कुरकुरीत पालक वडी बघणार आहोत। आता ही पालक वडी तुम्हाला इथे मी कट करून दाखवते। अजिबात तुम्हाला ही तेलकट कुठे जाणवत नसेल। तुम्ही जर डाएट करत असाल, वजन कमी करत असाल, तरी सुद्धा तुम्हाला ही पालक वडी चालू शकते, कारण यामध्ये घातलेली सगळी जिन्नस अतिशय पौष्टिक आहे। बेसन पीठ वापरलेलं नाही, त्यामुळे तुम्ही अगदी सगळेच खाऊ शकता। रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा। चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। कुरकुरीत पालक वडी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण एक मध्यम आकाराची पालकाची जुडी घेतलेली आहे। सगळ्यात पहिल्यांदा पालक किंवा कोणतीही पालेभाजी बाजारातून आणल्यानंतर चिमूटभर मीठ घालून भरपूर पाण्यामध्ये भिजत घालायची आहे, साधारणतः अर्धा तासासाठी। नंतर निवडून घ्यायची, चाळणीवर काढून सगळं पाणी काढून घ्यायचं आहे आणि थोड्याशा देठांसहित आपल्याला ही भाजी हाताने खोडून घ्यायची आहे। पालेभाज्यापेक्षा त्याच्या देठामध्ये स्वाद आणि पोषक तत्व जास्त असतात, म्हणून आपण इथे थोडी देठांसहित ही पानं घेतलेली आहेत आणि पानं घेताना अशी ही मध्यम आकाराची आपल्याला पानं निवडून घ्यायची आहेत। आता ही खोडून निवडून घेतलेली भाजी रफली आपल्याला आता चिरून घ्यायची आहे। अगदीच बारीक न चिरता थोडीशी मोठी मोठी जरी चिरून घेतली तरीही चालू शकेल। घरातल्या एखाद्या वाटीच्या प्रमाणाने मोजून जर घेतलं तर साधारणतः 5 वाट्या भरून ही बारीक चिरलेली पालक घेतलेली आहे। चिरलेला पालक एखाद्या मोठ्या परातीत किंवा मोठ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत। 5 वाट्या बारीक चिरलेल्या पालकासाठी इथे आपण रोजच्या वापरातले काही सुके मसाले घालणार आहोत। अगदी घरगुती साहित्यात तुम्हाला ही वडी तयार करता येईल। इथे आपण 1.5 चमचा तिखट घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता। अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे। 2 मोठे चमचे आपण इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत। पांढरे तिळामुळे एक तर पौष्टिक होतात, चवीला अगदी छान लागतात, शिवाय खूप मस्त कुरकुरीत होतात। एक 10-12 लसणाच्या पाकळ्या किसून घेतलेल्या आहेत। आलं लसूण न घालता ताजा लसूण किसून किंवा ठेचून तुम्ही इथे वापरू शकता। अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ घालायचं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार यामध्ये मीठ घालू शकता। आता हे घातलेले सगळे सुके मसाले हाताने पालकामध्ये मस्त चोळून चोळून पालकाला स्वतःचं पाणी सुटतं, ते पाणी सुटेपर्यंत मस्त आपण याला 2 मिनिटं चोळून घेणार आहोत, कारण यामध्ये एक थेंबही पाण्याचा उपयोग न करता आपण या वड्या तयार करणार आहोत। म्हणजे वेगळं वरचं पाणी न घातल्यामुळे वड्या चांगल्या टिकायला मदत होतात। तर तुम्ही इथे बघू शकता हाताने असा छान आपण लगदा करून घेतलेला आहे। दाबून बघितलं की मस्त पालकाला पाणी सुटतंय। पालकाला स्वतःचं असं चोळून घेतल्यामुळे स्वतःचं पाणी सुटतं आणि या पाण्यामध्येच मावेल इतकं पीठ घालून आपण पीठ आता भिजवून घेणार आहोत। सगळ्यात पहिल्यांदा वड्या छान कुरकुरीत आणि कमी तेलकट होण्यासाठी घरातल्या नॉर्मली चमचाने इथे आपण 3 चमचे भरून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। याऐवजी बारीक रवा किंवा तुम्ही इथे ज्वारीचं पीठ जरी वापरलं तरीही चालू शकेल। 5 कप बारीक चिरलेल्या पालकासाठी इथे आपण 2 कप मूग डाळीचं पीठ घेतलेलं आहे। नॉर्मली चणा डाळ जशी आपण गिरणीतून दळून आणतो, अगदी तशीच मुगाची डाळ स्वच्छ निवडून घ्यायची आहे आणि बारीकसर आपल्याला दळून आणायची आहे। बऱ्याच जणांना बेसन पीठ चालत नाही, पोट दुखतं किंवा ऍसिडिटी होते, पचायला थोडंसं जड जातं। अशा वेळेस मूग डाळीचं पीठ पचायला हलकं आहे आणि ज्यांना बेसन पीठ चालत नसेल तर मुगाचं पीठ तुम्ही इथे वापरू शकता। 5 कप बारीक चिरलेल्या पालकासाठी 2 कप आपण इथे मुगाचं पीठ घेतलेलं आहे। तुम्ही बेसन पीठ जरी वापरत असाल तरीही चालू शकेल। पीठ तसं या वड्यांसाठी अंदाजानेच वापरलं जातं, पण बऱ्याच जणांना याचा अंदाज नसेल तर साधारणतः 4-5 कप तुमचा बारीक चिरलेला पालक असेल तर 2-2.5 कप तुम्हाला इथे मुगाचं पीठ लागू शकतं। लागेल तसं थोडं थोडं आपण यामध्ये पीठ घालणार आहोत आणि घट्टसर पिठाचा गोळा आपण मळून घेणार आहोत। तर हे पीठ मळताना अजिबात एक थेंबही पाण्याचा उपयोग आपण केलेला नाही। जितकं पालकाला पाणी सुटलंय त्या पाण्यामध्येच मावेल इतकं पीठ घालून आपण हे छान मळून घेतलेलं आहे। 5 कप बारीक चिरलेल्या पालकासाठी इथे आपण साधारणतः 2.5 कप मूग डाळीचं पीठ वापरलेलं आहे। तुम्हाला थोडं जास्त कमी लागू शकतं। असा हा गोळा घट्टसर मळून घेतल्यानंतर सगळ्या शेवटी चमचाभर तेल घालणार आहोत, जेणेकरून हाताला पीठ चिटकून बसू नये आणि एका गोळ्याचे असे हे 2 भाग करून घेणार आहोत। तुम्ही इथे बघू शकता किती परफेक्ट असा गोळा झालेला आहे। अजिबात इथे आपण एक थेंबही पाण्याचा उपयोग न केल्यामुळे वड्या अगदी 15 दिवस चांगल्या राहतात, अजिबात त्या खराब होत नाही। आता एका गोळ्याचे सम 2 भाग करून घेणार आहोत। तुमचं जास्त असेल तर 3-4 असे तुम्ही याचे भाग करू शकता। हातावर थोडासा गोळा करून घेतलाय आणि पारंपरिक पद्धतीत जसा आपण लांबसर असा वड्यांचा रोल करतो, अगदी तसाच हा रोल आपण करून घेतलेला आहे।
घेतलेल्या चिन्हचा साधारणतः असे हे मोठ्या आकाराचे 2 रोल तयार झालेले आहेत। असे रोल तयार झाल्यानंतर थोडेसे तीळ भुरभुरायचे, एक तर दिसायला छान दिसतात आणि मस्त कुरकुरीत वड्या चवीला लागतात। असे हे छान रोल आपण करून घेतलेले आहे। आता हे वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे याची सेल्फ लाईफ आणखीन वाढेल। त्यासाठी चाळणीला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि महत्त्वाची टिप म्हणजे चाळणीवर असे हे रोल ठेवत असताना थोड्याशा अंतरावर ठेवायचे, कारण वाफवून झाल्यानंतर थोडंसं हे फुलायला लागतं। तर इथे आपण असे रोल तयार केलेले आहेत। वाफवून घेण्यासाठी एका कढईमध्ये एक तांब्याभर आपण पाणी चांगलं उकळून घेतलेलं आहे। वड्यांची चाळण ठेवणार आहोत, झाकण लावून मध्यम आचेवर साधारणतः 15 मिनिटं आपण हे वाफवून घेणार आहोत। असं सेपरेट वाफवून घ्यायचं नसेल तर सिंपली वरण भाताच्या कुकरला वर प्लेटवर थोडंसं तेल लावून त्यावर तुम्ही 3 शिट्यांमध्ये हे वड्या छान वाफवून घेऊ शकता। तर इथे साधारणतः वड्या वाफवून 15 मिनिटं झालेली आहेत। झाकण काढायचं आहे। तुम्ही इथे बघू शकता अशी ही छान वाफवल्यानंतर हाताने असं दाबून बघितलं की थोडंसं घट्ट कडक लागतं आणि चांगल्या फुलल्या सुद्धा आहेत। कढईपासून वेगळं करायचं आहे आणि थोडंसं आपण याला थंड करून घेतलेलं आहे, कारण थंड झाल्यानंतर या चांगल्या कडक होतात आणि कापायला अगदी सोयीस्कर होतात। तर एक थेंबही पाण्याचा उपयोग न करता पालकाला सुटलेल्याच पाण्यामध्ये असे हे रोल पालकाचे आपण करून घेतलेत। चांगले थंड झाल्यानंतर एखाद्या हवाबंद डब्यामध्ये झाकण लावून फ्रीजमध्ये 15 दिवस अगदी व्यवस्थित राहतात। अजिबात ह्या खराब होत नाही, कारण वेगळं पाणी आपण याला वापरलं नाही। कमी तेलकट आणि मस्त कुरकुरीत पालक वडी कशी तळायची आता ते बघणार आहोत। त्यासाठी सुरीला थोडंसं तेल लावून घेतल्यामुळे आणि असं कापून घेतल्यामुळे अजिबात पालकाची ही वडी बिलकुल सुरीला चिटकत नाही आणि मस्त परफेक्ट अशी छान चिरता येते। पालक स्वतः मऊ असल्यामुळे वड्या सुद्धा अशा छान आतून मऊ होतात आणि बाहेरून मस्त कुरकुरीत होतात। तर इथे आपण एक रोल संपूर्ण कापून घेतलेला आहे। तुम्ही याचा रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे। डाएट करत असाल, वजन कमी करत असाल तर नुसत्याच अशा वड्या सुद्धा खायला अगदी मस्त लागतात। तर अशा वड्या सुद्धा तुम्ही एकदा नक्की ट्राय करा। आपण याला आता छान कुरकुरीत तळून घेणार आहोत। त्यासाठी कढईमध्ये मस्त कडकडीत धूर येईपर्यंत मोठ्या आचेवर तेल गरम करून घेतलेलं आहे आणि मोठ्या आचेवरच काही वड्या आपण यामध्ये घालणार आहोत। मोठ्या आचेवर साधारणतः 2 मिनिटं एका बाजूने आणि थोडीशी बुडबुडे, थोडासा ताव तेलाचा कमी झाला की बाजू उलटून घेणार आहोत आणि 1 मिनिट दुसऱ्या बाजूने, म्हणजे साधारणतः 2 ते 3 मिनिटं दोन्ही बाजूने मोठ्या आचेवर मस्त कुरकुरीत हलक्याशा बदामी रंगावर आपण छान या वड्या तळून घेतलेल्या आहेत। आणि वड्यांमधलं एक्स्ट्रा सगळं तेल निथळून जाण्यासाठी आणि भरपूर वेळ या कुरकुरीत खाण्यासाठी अशा कोणत्याही घरातल्या नेटवर किंवा चाळणीवर टिश्यू पेपरवर तुम्हाला काढून घ्यायचं आहे, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल असतं सगळं निथळून मस्त कमी तेलकट वड्या आपल्याला खाण्यासाठी तयार मिळतात। अगदी सारख्याच पद्धतीने उरलेल्या सगळ्या वड्या इथे आपण एका रोलचे तळून घेतलेले आहेत। तर या वड्या बघूनच कळतायत अजिबात तेलकट तुम्हाला इथे दिसत नसेल। हाताला अजिबात तेल नसल्यामुळे अगदी कोणालाही या वड्या चालू शकतात आणि कोणी खाताना विचार सुद्धा करणार नाही की या वड्या तुम्ही तळून काढलेल्या आहेत। इतक्या मस्त सुक्या आणि कमी तेलकट आपल्या या वड्या तयार झालेल्या आहेत। तर अशा या वड्या तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा। बाहेरून अतिशय कुरकुरीत आणि आतून थोडीशी सॉफ्ट झालेली आहे अशा या संपूर्ण तळलेल्या वड्या साधारणतः एक 10-12 दिवस तुम्ही प्रवासाला नेऊ शकता किंवा घरी अशा तळून जरी एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवल्या तरीही चालू शकतील। अजिबात खराब होणार नाही, कारण यामध्ये आपण एक थेंबही पाण्याचा उपयोग केलेला नाही। मस्त कुरकुरीत खुसखुशीत 12 ते 15 दिवस टिकणाऱ्या मस्त पालक वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत। पालक वड्या नुसत्याच खाऊ शकता किंवा टोमॅटो केचप बरोबर सुद्धा अगदी मस्त लागतात। प्रवासाला नेण्यासाठी सुद्धा एकदम मस्त आहे, ते एकदा नक्की करून पहा। एक वडी मी पुन्हा तुम्हाला कट करून दाखवते। वडी तुम्हाला बिलकुल इथे अजिबात तेलकट दिसत नसेल, मात्र भरपूर ही कुरकुरीत झालेली आहे। तर अशी ही पालक वडी तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा आणि ती कशी झाली कमेंट करायला विसरू नका। रेसिपी कोणत्या शहरातून बघताय मला कमेंट करायला विसरू नका। चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपी सोबत। तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा।